माहेश्वरी भवन या ठिकाणी कोविड चाचण्या करण्यात आल्या, यामध्ये तब्बल 200 अधिक चाचण्या पार पडल्यात. आज माहेश्वरी भवन येथे आयोजित चाचणी शिबिरात महानगर चेंबरचे अध्यक्ष सुरेश जैन, महानगरपालिकेचे आयुक्त सुरेश पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, सहआयुक्त श्रीकांत सिंग चव्हाण, चेंबर सेक्रेटरी घनश्याम राठी, कोषाध्यक्ष जयंत कामदार, मगनभाई बांठिया, बाजार आणि परवाना अध्यक्ष उदय चव्हाण, अशोक कुमार राठी, इलेक्ट्रिकल असोसिएशनचे अध्यक्ष ओमप्रकाशजी चांडक, इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष किशन कलंत्री, दिलीप साबू, संतोष केडिया, पवन राठी, निखिल राठी, अजित राठी मानेकर, सचिव इलेक्ट्रिकल असोसिएशनचे आशुतोष वाडेकर, मनीष लधी प्रकाश, अनिल हरवानी, आशिष जैन, जेपी मिरानी, नारायणा उपकर, मनीष उपकर आणि मोठ्या प्रमाणात व्यापारी उपस्थित होते. उपायुक्त सुरेश पाटील यांनी मनपाच्या वतीनं पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या शिबिरामध्ये चाचणी पथकानं प्रमुख डॉक्टर संदीप पाटबागे यांनी चाचणीचे विशेष आणि अत्यंत महत्वाचे काम सांगितले आणि त्यांच्या टीमचे सदस्य अजिंक्य तायडे, प्रतीक्षा उईके, सुशील बोरकर, अश्विनी परदेशी, राजू बुंदले आणि निलेश यांनी कठोर परिश्रम घेतले. शिबिराचे आयोजक ओमप्रकाशजी चांडक आणि अशोक कुमार राठी यांनी शिबिराला यशस्वी करण्याचे श्रेय चेंबर ऑफ अमरावती महानगर मर्चंट अँड इंडस्ट्रीजचे अध्यक्ष सुरेश जैन, कार्यकारिणी सदस्य मनपाचे अधिकारी डॉक्टर विशाल काळे आणि व्यापारी आणि त्यांचे कर्मचारी यांना दिले. प्रतिनिधी विके बाभुळकर, न्यूज टुडे 24, अमरावती. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.